नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी आंब्याचा रस बनवणार आहे। तर त्यासाठी इथे देवगड हापूस हा आंबा घेतलेला आहे। असा सुरकुत्या जर पडलेला असेल आंबा त्यावेळेस त्याची चव पण छान लागते, गोड, आणि त्याचा रंगही खूप छान येतो। हे जे आंबे आहेत हे 2 तास या थंड पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि मग रस बनवायचा आहे। आणि थंड पाणी का घालायचं आहे, कारण की हा जो आंबा आहे तो एकदम कडक होतो आणि जो रस पडतो तो काळा पण लवकर पडत नाही। आता आंबे हे पाण्यातून काढायचे आहेत। आंबे पुसून घ्यायचे आहेत। तर सुरुवातीला याचे हे देठ काढून घ्यायचं आहे आणि आंबा हा असा कापून घ्यायचा आहे। हे पहा, कापून का घ्यायचा आहे, आंबा असा मध्ये खराब पण निघू शकतो, म्हणून आंबा कधीच पिळून न करता असा कापून घ्यायचा आहे आणि मगच आंब्याचा रस बनवायचा आहे। कधी कधी आंबा हा झाडावरून खाली पडला तर त्याला असा मार लागू शकतो, त्याच्यामुळे हा आंबा असा मध्ये खराब होऊ शकतो। आता आंबा हा या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे आणि हा जो पल्प आहे तो चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे। हे पहा, या प्रकारे। आणि हे जे सालाला लागलेला जो गर आहे तो पण चमच्याच्या साहाय्याने असा खरडून घ्यायचा आहे। ज्यावेळेस पिळून आंब्याचा रस काढतो त्यावेळेस समजत नाही आंबा खराब आहे की नाही, आळी वगैरे त्याच्यामध्ये निघू शकतात आणि समजत पण नाही पिळल्यानंतर। त्याच्यामुळे या पद्धतीने हा रस करायचा आहे। किंवा या प्रकारे जरी केलं तरी पण जमू शकतं। याची फक्त साल काढून घ्यायची आहे। साल कधी कधी सहज निघली जाऊ शकते। या पद्धतीने साल काढून घ्या। नुसती साल काढूनही समजू शकतं की आंबा खराब आहे की नाही। हे पहा, पूर्ण साल ही मी काढून घेतलेली आहे आणि याचा गर असा काढला तरी पण चालू शकतो। हे पहा, या पद्धतीने बनवला तरी पण चालू शकतं। आता इथे हा पल्प काढून झालेला आहे आणि आता हे जे साली आहेत ह्या थोड्याशा धुवून घ्यायच्या आहे। त्यामध्ये थोडासा बर्फ टाकायचा आहे आणि त्या बर्फाच्या याच्यातच व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे। हे सर्व या थंड पाण्यात किंवा बर्फ टाकून असं पिळून घ्यायचं आहे। फ्रीजमधलं थंड पाणी जरी वापरलं तरी पण चालू शकतं। आता हे सर्व यामध्ये टाकायचं आहे आणि हे हलवून घ्यायचं आहे। त्यानंतर हा जो पल्प आहे तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे। सुरुवातीला प्लस मोडवर करायचं, चालू बंद चालू बंद, म्हणजे या ज्या गाठी आहेत ते एकदम बारीक होतात। आता हा जो रस झालेला आहे तो एका काचेच्या बाउलमध्ये ठेवायचा आहे। तुमच्याकडे जर काचेचा बाउल नसेल तर काचेचा किंवा चिनी मातीचा बाउल नक्की खरेदी करा, कारण रस हा जो काचेच्या बाउलमध्ये जर टाकला तर काळा पडत नाही।
आता यामध्ये साखर घालायची आहे. आता साखर चवीनुसार घालायची आहे. मी इथे 4 ते 5 चमचे ही साखर घालणार आहे. आंबे जर गोड नसतील आणि साखर जर कमी पडली तर मग पोळीबरोबर किंवा चपातीबरोबर हा रस खूप फिक्का लागण्याची शक्यता असते. आंबा जर गोड असेल तर साखर कमी वापरा. आणि थोडंसं आता दूध घालायचं आहे. थंड दूध घालायचं आहे. आता हे फिरवून झाल्यावर यामध्ये 4 ते 5 क्यूब हे बर्फाचे घातलेले आहेत आणि आता परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. इथे रस आता हा तयार आहे. फक्त बर्फाचा किंवा थंड पाण्याचाच उपयोग करा रस बनवताना आणि थंड दुधाचा, म्हणजे रस हा काळा पडत नाही आणि चवीलाही व्यवस्थित होतो. आणि मेन म्हणजे हा रस काचेच्या बाउलमध्ये, काचेच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या जारमध्ये तुम्ही ठेवू शकता. आता हा व्यवस्थित असा एकत्र करून घ्यायचा आहे आणि एकत्र करून झाल्यानंतर शेवट वरून मीठ घालायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि रस हा व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. इथे हा आमरस तयार आहे. हा जो आमरस आहे तो भरपूर असं तूप घालून खायचा आहे, कारण तुपामुळे आमरस हा बाधत नाही आणि पचायलाही हलका होतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.